आज आम्ही चाललो शांतादुर्गा देवीचं दर्शन घेऊ. आणि शांतादुर्गा देवी ही माझ्या मामाकडची देवी. मजदा तिटा इकडे ते मंदिर आहे शांतादुर्गा देवीचा. आणि त्या देवीचं आम्ही दर्शन घेतलो आणि नंतर आम्ही जातलो आंगणेवाडी भरडी मातेचं दर्शन घेऊ. आणि भरडी मातेचं दर्शन झाला की आमचे ते ओझर म्हणून एक देवस्थान आहे ब्रह्मानंद स्वामी यांचा. तर थंय आम्ही मग नंतर जाऊन त्या ब्रह्मानंद स्वामी यांच्या जे ओझर जे ठिकाण आहे थंय जाऊन ब्रह्मानंद स्वामींचं दर्शन घेतलो. हो, आमचं मालवण डेपो बघा नवीन बांधल्याने छान असो डेपो बांधल्याने अजून बराचसा काम करूचा. आणि ऐसपेस असतात डेपो गाडी म्हणजे लावूक पण जागा भरपूर आहे आणि माणसांका बसा पण व्यवस्थित अशी सोय केलेली आहे. तर बघून घेऊ आमचं नवीन मालवण डेपो किती सुंदर बनवलेने आहे तो. आम्ही इलो आता मालवण डेपोत आहो आणि ही गाडी लागली आता मालवण बोरवली. माझ्यामध्ये 4चं टायमिंग या आणि चांगली गाडी आहे. आता मध्येच गाडी ही चालू केल्याने आधी सर्व गाड्या बंद केल्याने फक्त एकच गाडी चालू होती 8ची मुंबई मालवण. बाकी सगळे मुंबईत जाणाऱ्या गाड्या बंद केल्याने आता ही गाडी खूप महिन्याने आता चालू केल्याने मालवण बोरवली. आमची आता गाडी लागली तर आम्ही आता गाडीत बसतो आणि मग आता आम्ही देवदर्शनाक निघतलो. आणि ही आमची जी आता गाडी लागली ती विरण पोईप खैदा म्हणजे कातवड असं करत मजदा तिटाक जातली. नंतर लागणार नाही. मी आता बाजारात आलो.
आता आम्ही मजदा थिएटर उतरलो. आता हसून रिक्षा करून आमच्या देवीच्या दर्शनाक जातलो शांतादुर्गा. हसून देवी 10-15 मिनटाच्या अंतरावर देवीचा देऊळ आहे. आता आम्ही देवळात इलो. ह्या बघा आमच्या शांतादुर्गा देवीचं मंदिर. किती सुंदर मंदिर आहे बघा. वडाचा पाट. म्हणजे मजदा थिएटर उतरायचं लागतं. तिथून 20-25 मिनटाच्या अंतरावर ह्या मंदिर आहे. किती सुंदर मंदिर आहे बघा. मंदिराचं बांधकाम पण बघा किती सुंदर केलेला. पाऊस जरा कमी झालो आता.
आता आमच्या शांतादुर्गा देवीचं दर्शन घेऊन आम्ही आता अंगणेवाडीत निघालो भराडी देवीचं दर्शन घेऊ. आता आम्ही अंगणेवाडी गेलो आणि चला आपण जाऊया आता भराडी देवीचं दर्शन घेऊ. अंगणेवाडीची जत्रा ही मालवणमधील एक प्रसिद्ध जत्रा आणि लाखो भाविक या जत्रेत हजर असतात. आणि ही जत्रा जेव्हा लोक येतात तेव्हा काय लोक 4-5 दिवस आधीच येतात, म्हणजे जत्रा केली की लोक सगळं मालवण फिरान घेतात. अशी अंगणवाडीची जत्रा. आम्ही काय करतो, जत्रेत दर्शन घेण्यापेक्षा असं येऊन दर्शन घेतलं तर व्यवस्थित दर्शन होता. कारण जत्रे कशी सगळी ढकलामढकली असतात आणि नीट दर्शन पण होणार नाही आणि गर्दी पण भरपूर असतात. तुम्ही असल्या मधल्या वेळात येलात तर दर्शन व्यवस्थित होता.
बऱ्याच मंदिरात लिहिलेलं असतं बघा, देवीचे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. पण देवीचे फोटो काढलं तर काय फरक पडतं, कारण भक्त बघा एवढ्या लांबून येतात आणि देवीचं दर्शन घेतात. आणि फोटो काढलं तर काय होतं, तेवढी देवीची आठवण राहतं आणि डोळ्यासमोर देवीचं चेहरा होतं. तर फोटो काढला म्हणून काय फरक नाही पडणार. कोकणात असे बरेच ठिकाणी नियम बघू गावतात, पण बघू गेला तर जिथे नियम करूचे थंय नियम नाही करणार आणि नको थंय नियम करत बसतात. मी बरोबर दिले फक्त हळदी ठिकाणी नशीब खाली पास झालं त्याच्याबद्दल तुझ्याकडे गोल पहिले ठेवलं मोठी म्हणजे मान्य करून घे बोलतो आपल्या पुढे शिक्षण घेतात त्या चांगलं शिक्षण म्हणा का पुढे आपलं ॲडमिशन म्हणा का आज चांगल्या मार्क्स म्हणा 5 वर्षाचे वर्ष हो अशा काही खबरदारी घे तुझ्या नोट ठेवलं मान्य करून घे ज्याकडे वास्तव बनायचं आणि सुपर लोक काही चेहरा त्याला सौ उभं त्यांच्या माझ्याकडे सुद्धा करणार असेल व्हायचं होतं असेल किंवा काय करायला तुझ्याकडे इष्टपरिपूर्ण कर उभं त्यांची जिद्दीची काय असं परिपूर्ण कर मुलावा राखण करायचं मुलावाला तब्येत सांभाळायचं कोणत्याही स्वतः कामाला असेल खबरदारी घे उभं त्यांची जी काही येवंदरी कामं असत माणसांचं हो काही असत ज्या ठिकाणी वास्तव होणार त्या ठिकाणी तब्येती तो सांभाळ कर नको घेऊन जायचं सोबत पण चला कर असे काही खबरदारी घे ते कामं असत माझं हो काही असं असे खबरदारी घे समजूची होती मान्य करून घे गोड पदार्थ ठेवलं मान्य करून घे लेखांची जी जी काही इच्छा असतात परिपूर्ण कर लेखांच्या तब्येती तो सांभाळ कर नको घेऊन सोबत चला कर असे काही खबरदारी घे राखांचा कर कर संसार सुखाचो कर तब्येतीचं सांभाळ कर धनी म्हणजे कल्याण कर. आता आम्ही अंगणवाडीच्या भारडी देवीचं दर्शन घेऊन निघालो. आता आमका ओझर येथील ब्रह्मानंद स्वामींचा दर्शन घेऊन जाऊचा, तर आता आम्ही तिकडे निघालो. आता आम्ही ओझर इथे येलो. आता ह्या तीर्थस्थान किती सुंदर आहे तर तुम्ही बघा.
आता आम्ही दर्शन घेऊन निघतो घरा. वांडर कसे बसलेत बघा. वांडर माणसांका जरासुद्धा घाबरत नाही. बघा आता आम्ही एवढे बाजून चाललो पण जरासुद्धा घाबरत नाही. आमच्याकडे असे बघत बसलेत टकमक. आता आमच्या गावचं मंदिर बघा. आमच्या भद्रकाली मातेचा किती सुंदर मंदिर बांधलेलं आता. मालवणमध्ये बघू गेला तर एक नंबर आमच्या मंदिराचं लागता. आता तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा किती सुंदर मंदिर आता आमचा.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ती नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.